मी गौरी स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं आपले गौरी डिश या चॅनलवरती। आणि उन्हाळ्यानिमित्त गव्हाच्या शेवया मशीनद्वारे कशा बनवतात याबद्दल मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा। आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। आणि मशीनमध्ये खूप झटपट आणि कमी मेहनतीमध्ये कशा शेवया बनतात ते बघूया आपण। चला, तर मग त्यासाठी इथे मी हे गहू घेतलेले आहेत, साधारण 9 ते 10 किलो हे गहू आहेत। यांना स्वच्छ निवडून वगैरे धुवून घ्यायचं आहे 4 ते 5 पाण्याने। आणि 15 ते 20 मिनिटासाठी यांना पाण्यात ठेवलेलं होतं आणि त्यानंतर चाळणीमध्ये त्यांना काढून निथळून फॅन खाली 5 ते 10 मिनटं सुकवून घेतलं आणि नंतर रात्रभर कपड्यामध्ये बांधून ठेवलेलं होतं, कारण की हे थोडेसे ओलसरच लागतात शेवया करण्यासाठी। आणि त्यानंतर गिरणीमध्ये याप्रमाणे दळून दिलेलं आहे हे पीठ। खूप बारीक पण नाही आणि खूप जाड पण नाही, जसं पाहिजे तसं रवेदार शेवयांसाठी हे पीठ तयार करून दिलेलं आहे। आणि इथेच ते रवासुद्धा काढून देत होते। तर हे बघा, हे त्याचं मशीन आहे की जे वरचं साल्ट असतं गव्हाचं ते असं वरती राहतं आणि छान मऊशीर जसं शेवया करण्यासाठी पीठ पाहिजे ते असं इकडून बाहेर पडते। बघा, हे बघा, खूप छान असं पांढरं शुभ्र आणि मऊशीर पीठ बाहेर पडलेलं आहे। हे बघा, मस्त बारीकसर पीठ पडलेलं आहे शेवया बनवण्यासाठी जसं हवं तसं। हे तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता, पण मशीनमध्ये खूपच पटकन झटपट आणि काहीच मेहनत नाही लागत त्याला करायला। तर आणि हे बघा, हे वरती जे गव्हाचं साल्ट असतं, ओले गहू असल्यामुळे तर ते असं वरती राहतं। ही बारीक चाळणी आहे खूपच ह्या मशीनमध्ये, तर ते बरोबर वरती असतं, निघतं हे सगळं साल्ट, हे बघा। आणि जे पाहिजे ते बारीक रवा खाली पडतो इकडे साईडला, हे बघा। तर अशा प्रकारे पीठ तयार झालेलं आहे। यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे हे। आणि त्यानंतर थोडंसं पाण्याचा शिपका मारून हे भिजवून घेत आहे। खूप पाणी टाकत नाही आहेत ह्या काकू, थोडंसं पाण्याचा शिपका मारून भिजवून घेणार आहे हे पीठ। हे बघा, खूप जास्त गोळा नाही बनवलेला आहे, थोड्याशा पाण्यातच मिक्स केलेला आहे। आणि त्यांच्याकडे आणखी एक मशीन होतं ज्यामध्ये त्यांनी थोडंसं त्याला फिरून घेतलेलं आहे 1-2 मिनटासाठी, हे बघा। आणि आता हे आहे शेवायचं मशीन, तर यामध्ये त्यांनी थोडं पीठ टाकून मस्त मीडियम साईजच्या शेवया बनवत आहोत आम्ही। यामध्ये खिरीसाठी ज्या एकदम बारीक असतात त्यासुद्धा बनवल्या जातात। तर आणि हे बघा, किती छान लांबसडक मस्त शेवया तयार होत आहेत। खूपच कमी, म्हणजे 10 किलो शेवया फक्त 10 ते 15 मिनटातच तयार होतात। तर खूपच कमी मेहनतीत होतात। आपण असं हातानेच करायला गेलो हातसोऱ्यानी तर खूप वेळ लागतो आणि खूप जास्त मेहनतसुद्धा लागते। तर या मशीनमध्ये खूप झटपट तयार होतात। आणि हे बघा, अशा मस्त तयार झाल्या की वाळत घालायच्या उन्हामध्ये, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाही। तर अशा बांबूवरती किंवा काड्यांवरती असं पसरवून द्यायच्या, म्हणजे त्या एकमेकांना चिटकणार नाही, असे छान वाळल्या जातील उन्हामध्ये। आणि खाली काहीतरी कपडा अंथरायचा, कारण की ते पडतातच वाळवताना खाली। तर साडी बेडशीट जे असेल तो कपडा खाली टाकून घ्यायचा अगोदर आणि त्यानंतर अशा पसरवून द्यायच्या मस्त, एकमेकाला चिटकणार नाही म्हणून। याप्रमाणे आम्ही छान त्याला पसरवून दिलेलं आहे, आता तुम्ही बघू शकता। आणि साधारण अर्धा ते पाऊण तास चांगले कडक उन्हामध्ये वाळवल्यानंतर आम्ही आता ते काढून घेत आहोत। हे बघा, याप्रमाणे सर्व टाकून खाली काढून घेतलेले आहेत साडीवरती। आणि आता घरी आणलेल्या आहेत। घरी त्या थोडेसे ओलसर राहतातच, एकदम पूर्ण तर सुकल्या जातच नाही। तर ते घरी आणल्यानंतरसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे ऊन द्यायचं, म्हणजे त्यांना कीड वगैरे काहीच लागणार नाही। तर खूपच झटपट मस्त अशा शेवया तयार झालेल्या आहेत। वेगवेगळ्या प्रकारच्या पण होतात, रव्याच्यासुद्धा होतात, गव्हाच्यासुद्धा होतात। आणि साईज पण आपल्याला जशी पाहिजे तशीसुद्धा तयार करून मिळते, म्हणजे बारीक, जाड, मीडियम वगैरे। तर रसासोबत किंवा दुधासोबत खूप छान लागतात शेवया, किंवा त्याचा उपमासुद्धा आपण करू शकतो। तर असा होता हा व्हिडिओ। आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा
व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.